हेलो एवरीवन, हेलो एवरीवन, बस तुम सा गए। हेलो एवरीवन, हेलो एवरीवन, बस तुम सा गए। हेलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चैनल सा आनंदाचा। हेलो फ्रेंड्स, तर मग आज आहे बुधवार, म्हणजे आज उलगडणार आहे आपला काव्यांचा खजिना। म्हणजे आज पण मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे राणे काकांची सुंदर कविता। आणि आज जी कविता काकांनी केली ना, ती खूप अशी स्पेशल वाटते मला। म्हणजे आय डोंट नो वाय, पण मला ते वाचल्यानंतर खूप असं छान वाटलं। म्हणजे आय नो की तुम्हालाही ती कविता आवडेल। म्हणजे अगदी आपण ती कविता ऐकताना असं वाटतं की आपण स्वतः कोकणात गेलो आहे आणि कोकणातील लहान लहान गोष्टींचा आनंद घेतोय। मला जेव्हा ती काकांनी कविता पाठवली ना, तेव्हा ती वाचताना मला असं डोळ्यासमोर ना असं एक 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 आहे ना, म्हणजे सर्व आठवत जात होतं। म्हणजे प्रत्येक लाईनला ना असं चेहऱ्यासमोर ते इलस्ट्रेशन्स येत होते की काजू घावणे वगैरे असं हे सगळं काय काय दिसत होतं। म्हणजे वॉटरफॉल, परत आंबे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घरात सुद्धा मिळतात। असं नाही की ह्या सगळ्या गोष्टी खाण्यासाठी आपल्याला कोकणातच जायला पाहिजे, पण ह्या सर्व गोष्टी कोकणात जाऊन अनुभवण्याची मजा काही वेगळीच असते। आणि आता कोरोनामुळे खूप जणांना नाही जायला जमत आहे। चला तर मग फ्रेंड्स, ही कविता ऐकता ऐकता आपण पण कोकणात असल्याचं फील घेऊया। मला ती कविता खूपच आवडली, चला तर मग पाहूया तुम्हाला ही कविता आवडते का। कवितेचं नाव आहे कोकण भूमी। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, मधुर हापूस आमरस पिऊ, वाहत्या झऱ्यावर नाहून खूप खूप स्वर्गीय आनंद लुटू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, रुचकर पौष्टिक काजू खाऊ, अमूल्य आम्रफळे फस्त करू, समाधानाने यथेच्छ ढेकर देऊ। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, मीठ मसाला लावून स्वादिष्ट करवंद कैरीचा आस्वाद घेऊ, काजूगर भाजून बेगमी करू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, गावचे गावपण जपून मस्तीत जगू, दळण कांडण अंगणातच दळू, पाट्यावरती रुचकर वाटप वाटू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, गाबळलेल्या चिंचबनात रमत फणस झाडांवर चढून बसू, रतांबी वाळवून कोकम रस करू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, सिंगापुरी नारळाचे अमाप पीक घेऊ, मिठास नारळ पाकाची बर्फी बनवू, अंजीर रामफळ पेरू जांभळे चाकू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, रिकाम्या कोपऱ्यात क्रिकेट खेळू, पावसात पाणी भरल्या काचरात कबड्डी खेळून जीवन मजा अनुभवू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, तांदूळ भाकरी आणि घावणे खात, लाल माती हिरवे सौंदर्य पाहत, जलक्रीडा करीत शाळेत जाऊ। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ, कोकण कन्या तुतारी ऐटीत बसून कुडाळ्याला उतरून लळा लावणाऱ्या तांबड्या मातीच्या अंगणी अवतरू। कोकण भूमीत आनंदाने जाऊ, काय खाऊ आणि काय नको खाऊ। तर मग फ्रेंड्स, कशी वाटली ही कविता? आवडली ना? वाटलं ना कोकणात जाऊन आल्यासारखं? मला पण तसंच काहीतरी वाटलं। आणि तुम्हाला आजची कविता कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमधून नक्कीच कळवा। आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। मग फ्रेंड्स, बाय बाय, टेक केअर, आणि तोपर्यंत स्प्रेड लव, स्प्रेड हॅपीनेस। बाय बाय।